नमस्कार मित्रांनो, जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 7 जुलै मंगळवार या दिवसाचे संपूर्ण राशी भविष्य. कोणत्या राशीवर राहील शुभग्रहांचा प्रभाव, कोणाला मिळेल धन लाभ तर कोणाला घ्यावी लागेल थोडी काळजी. चला सुरुवात करूया. मेष राशी. आजचा दिवस उत्साहवर्धक राहील. रखडलेले काम पूर्ण होतील. व्यवसायात नवीन संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी दिवस चांगला आहे. भगवान हनुमानचे दर्शन किंवा नामस्मरण लाभदायक ठरेल. वृषभ राशी. आर्थिक बाबतीत सकारात्मक घडामोडी होतील. सर्व कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी विचार करा. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल. नवीन ओळख भविष्यात फायदेशीर ठरू शकतात. आरोग्याची काळजी घ्या. कर्क राशी. घरातील सदस्यासोबत चांगला वेळ जाईल. एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. संयम ठेवल्यास सर्व कामे सुरळीत पार पडतील. सिंह राशी. आज रागावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. वाद टाळा. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची चिन्हे आहेत. आत्मविश्वास कायम ठेवा. कन्या राशी. नोकरी करण्यासाठी दिवस अनुकूल आहे. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तुळ राशी. प्रवासाचे योग आहेत. स्त्रिया मित्रांकडून सहकार्य मिळेल. कोणताही मोठा निर्णय शांतपणे विचार करून घ्या. वृश्चिक राशी. रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. जुने गैरसमज दूर होतील. मन प्रसन्न राहील. धनु राशी. आरोग्याची साथ मिळेल. नवीन योजना यशस्वी होऊ शकतात. धार्मिक कार्य सहभागी होण्याची संधी मिळेल. मकर राशी. आरोग्याची विशेष काळजी घ्या. कामाचा ताण वाढू शकतो. संयम आणि नियोजनामुळे अडचणी दूर होतील. कुंभ राशी. नवीन संधी आणि शुभ बातमी मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. मीन राशी. आजचा दिवस आध्यात्मिक दृष्ट्या चांगला आहे. भगवान हनुमान किंवा आपला आराध्य देवाचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करा. मन शांती आणि यश मिळेल. आजचा शुभ रंग केशरी. शुभ अंक 9. टिप: हे राशी भविष्य सामान्य ज्योतिषीय संकेतावर आधारित आहे. वैयक्तिक परिस्थितीनुसार अनुभव वेगळा असू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रोजच्या राशी भविष्य आणि भक्तिमय व्हिडिओसाठी आमच्या चॅनलसोबत जोडलेले राहा. धन्यवाद. जय हनुमान. जय स्वामी समर्थ.